शारदाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते। पाऊस चालू आहे, अशा वातावरणात गरमागरम चटपटीत असे खावेसे वाटते, तेव्हा ही ब्रेड पकोडा रेसिपी अगदी योग्य आहे। चला तर मग सुरुवात करूया। अर्धा किलोपेक्षाही कमी बटाटे या ठिकाणी वापरलेत। अंदाजे 300 ग्रॅम बटाटे आहेत। हे बटाटे कुकरला 3 शिट्ट्या करून उकडून घेतलेत, त्यानंतर सोलून हाताने फोडून घेतले, पण हाताने व्यवस्थित मॅश होत नाहीत, म्हणून अशा पद्धतीने मॅशरने थोडेसे दाबून घेतलेत। पूर्ण गाळ करायचा नाही, थोडे चंक्स त्यात शिल्लक राहिले पाहिजे, म्हणजे मग दाताखाली आल्यावर ते छान लागतात। आता बटाटा बाजूला ठेवून यासाठीचा मसाला बनवून घेऊया। या ठिकाणी आपण भाजी परतून न घेता फक्त वाटणच परतून घेणार आहोत। त्यासाठी तडका पॅन मध्ये 2 चमचे तेल घालून ते गरम करण्यासाठी गॅसवर ठेवले। त्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे। जिरे फुलल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा, जेणेकरून मसाल्यांची फोडणी करपणार नाही। आता कढीपत्त्याची 10 ते 12 पाने यात घालायची। चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची। त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट देखील घालून घ्यायची। आलं लसूण हिरवी मिरची यांचे एकत्र वाटण सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता। आल्यामुळे या मसाल्याला फ्लेवर छान येतो, त्यामुळे आले स्किप करू नका। तिखटाचे प्रमाण तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता। लहान मुलांसाठी बनवणार असल्यास मिरची 1 ऐवजी अर्धा चमचा वापरू शकता। आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। तेव्हा गॅस पुन्हा चालू करून अगदी मंद आचेवर हे परतून घ्यायचे। परतत असताना संपूर्ण बटाट्यासाठीचे मीठ या ठिकाणी घालून घ्यायचे। हे मसाले व्यवस्थित असे परतलेत, तेव्हा गॅस बंद करून हे मिश्रण थंड होऊन द्यायचे। वाटण थंड होतंय तोवर आपण बेसन भिजवून घेऊया। यासाठी 1.5 कप बेसन घेतलंय, वजनी प्रमाण 150 ग्रॅम। आता हाताने चुरलेला ओवा याच्यामध्ये घालायचा आहे। बेसनाचा पदार्थ आहे, बाधायला नको म्हणून ओवा घालायचा। आता फक्त बेसनसाठीचे मीठ याच्यामध्ये घालायचे 1 चमचा, कारण भाजीसाठीचे मीठ मसाला परतताना आपण घातले होते। चिमूटभर सोडा आणि पाव चमचा काळं मीठ घालून हे मसाले हे पीठ कोरडंच चांगलं एकत्र करून घेतलं आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून बेसनाचा सैलसर घोळ बनवून घेतला। ज्या कपाने पीठ मोजलं होतं त्याच कपाने 1 कप पाणी मोजून घेतलंय। 2 ते 3 वेळा हे कपभर पाणी थोडं थोडं वापरून बेसन भिजवलं आहे। शेवटी मला संपूर्ण 1 कप भरून पाणी एवढ्या बेसनसाठी लागले। आता बेसनची कन्सिस्टन्सी पाहूया, अगदी योग्य झाली आहे। खूप जास्त पातळ हा घोळ करू नका, नाहीतर मग मिश्रणाने पदार्थ व्यवस्थित कोट होत नाही आणि तेलामध्ये त्याचे थेंब पडत राहतात। आता हे बेसनाचे मिश्रण झाकण घालून बाजूला ठेवून द्यायचे आणि स्मॅश करून ठेवलेले बटाटे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेत आणि मगाशी जे बनवून ठेवलेले वाटण आहे ते आता थंड झाले, तेव्हा ते या बटाट्यामध्ये घालून घ्यायचे। त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा आमचूर पावडर, मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, चमचाभर कच्चे धने मिक्सरला असे जाडसर कुटलेत आणि तेही यात घालून घेतले। हे सर्व मसाले आणि बटाटा चांगला एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचे। त्याचा व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा। 400 ग्रॅम वजनाचा मीडियम साईजचा व्हाईट ब्रेड या ठिकाणी वापरलाय। आता हे ब्रेड हव्या त्या आकारात कट करून पकोड्यासाठी तुम्ही वापरू शकता। ग्लास किंवा गोल डब्याच्या मदतीने हे सहज कापता येते। ब्रेड गोल कापून घेतल्यानंतर साईडच्या कडा ब्रेड क्रम्स म्हणून कटलेटसाठी वापरू शकता, किंवा ही प्रोसेस स्किप करून आहे तसा अख्खा ब्रेड कडा न कापता फोल्ड करून देखील तुम्ही वापरू शकता। आता यातील 2 चकत्या एकावर एक ठेवून त्यावर बटाट्याचा तयार मसाला दाबून बसवायचा। ज्यावेळी आपण ब्रेडला दोन्ही बाजूने बटाट्याचे मिश्रण लावतो तेव्हा मधला भाग हा रिकामा असतो। अशा वेळी मी इथे एका बाजूला शेजवान सॉस किंवा चटणी लावून घेते।
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही या ठिकाणी टोमॅटो सॉस, केचप किंवा घरी बनवलेली लाल चटणी, हिरवी चटणी जे हवे ते वापरू शकता किंवा ज्या भाज्या खाण्यासाठी मुले नाही म्हणतात त्या भाज्याही या ठिकाणी वापरू शकता। बेसनाच्या घोळमध्ये या तयार स्लाइस व्यवस्थित बुडवून घ्यायच्या। तेल अगोदरच मंद गॅसवर तापायला ठेवलं होतं, ते व्यवस्थित तापलं आहे तेव्हा तयार पकोडा तेलात सोडायचा। तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे। आता हा पकोडा तेलात घातल्याबरोबर त्याला झारा लावायचा नाही, तर झाराच्या मदतीने पकोड्यावर वरच्या बाजूने अलगदपणे तेल उडवायचे, जेणेकरून त्या पकोड्याला सर्व बाजूने समान अशी उष्णता मिळेल आणि तो सगळीकडून व्यवस्थित खरपूस खमंग असा तळला जाईल। वडा उलटवून घेऊन दोन्ही बाजूने व्यवस्थित असा तळून घ्यायचा। अशा पद्धतीने इथे सर्व ब्रेड पकोडे मी तळून घेतलेत। 400 ग्रॅम ब्रेड स्लाइस आणि 300 ग्रॅम बटाटा वापरून 11 ते 12 ब्रेड पकोडे तयार होतात। आपल्याला या ठिकाणी फक्त ब्रेडच मार्केटमधून आणावा लागेल, बाकी सर्व साहित्य घरात अगदी सहज उपलब्ध असते। चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी? व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा। चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा। बाजूचे बेल बटन प्रेस करा, म्हणजे माझे आलेले सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील। पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी बरोबर। तोपर्यंत धन्यवाद।